Hello everyone and welcome to your YouTube channel that is MJ Edutech. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रिपोजिशन्स ऑफ टाइम पाहणार आहोत. इंग्रजीत बोलत असताना प्रिपोजिशन्स ऑफ टाइमचा वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो ते समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. Let's see what we are going to cover in the video. What is preposition of time? Examples of prepositions of time. When and how to use prepositions of time correctly. When to avoid prepositions of time. ओके, हे 4 पॉइंट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेट्स गेट स्टार्टेड. A preposition of time is a preposition that allows you to discuss about a specific time period. एखाद्या ठराविक वेळेसंदर्भात बोलत असताना जे शब्द आपण वापरतो त्यांनाच आपण preposition of time असं म्हणत असतो. मराठीत त्यांना आपण शब्दयोगी अव्यय असे देखील म्हणत असतो. Okay, in this video we are going to look at these 3 prepositions of time: at, in and on. There are another prepositions of time. आणखी काही prepositions of times आहेत, परंतु आपण आजच्या या व्हिडिओमध्ये at, in आणि on या 3 prepositions वरच फोकस करणार आहोत. Okay, let's see. At. At is used to discuss clock time and other very specific time frames of the day, including exceptions such as at night. घड्याळातील ठराविक वेळ सांगण्याआधी आपण at चा वापर करत असतो. ओके, त्याची काही एक्झाम्पल्स पण आपण पाहणार आहोत. टाइम्स at 8 PM, at midnight, midday, noon, at 6:30 अशा पद्धतीने घड्याळात जो टाइम झालेला आहे तो दाखवण्यासाठी, तो सांगण्यासाठी आपण at चा वापर करत असतो. फॉर एक्झाम्पल, ट्रेन टू पुणे विल लीव at 8 PM. ओके, here we used at before the time. Okay, then we will see at night. He doesn't like to study at night. Okay, we are speaking particularly about night. So the example is he doesn't like to study at night. Here we used at just before the night. Okay, at night हे एक्सेप्शन कशामुळे आहे? बिकॉज अदर टाइम फ्रेम्स ऑफ द डे जस्ट लाईक मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हिनिंग, बिफोर दॅट वी यूज इन, म्हणजेच इन द मॉर्निंग, इन द आफ्टरनून, इन द इव्हिनिंग. बट we don't use in the night, we use at night, at the night. Okay, so that's why we called it exception. म्हणूनच आपण त्याला एक्सेप्शन म्हणलं आहे. म्हणून नाईटच्या पूर्वी आपण at चा वापर करत असतो. Then at the weekend, जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं at the weekend, then we should use I don't usually work at the weekend. The next example is लंच टाइम, डिनर टाइम, ब्रेकफास्ट टाइम यांच्या पूर्वी देखील आपण at चा वापर करत असतो. At lunch time, at dinner time, at breakfast time. For example, I'll go shopping at lunch time. Okay, here we have to keep in mind that lunch time, dinner time and breakfast time are not time to only eat. ओके, फक्त खाण्यासंदर्भातच याचा विचार न करता these terms indicates the time period of the day. म्हणजेच दिवसातील एखादा ठराविक वेळ सांगण्यासाठी देखील लंच टाइम, डिनर टाइम अँड ब्रेकफास्ट टाइम या टर्म्सचा वापर केला जातो. हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. देन अनदर एक्झाम्पल्स आर देअर. ॲट द मोमेंट म्हणजे आत्ताच्या क्षणी. आय एम वर्किंग ॲट द मोमेंट म्हणजेच मी आता या क्षणी काम करत आहे. ऑर आय एम स्पीकिंग ॲट द मोमेंट. Just like that. Okay, then the next example is at present. At present च्या वेळी देखील आपण at चा वापर करतो. He is little busy at present. सध्या तो थोडा बिझी आहे. ओके, at the moment and at present या दोन्ही मध्ये थोडासा फरक कसा आहे पहा. At the moment means आत्ताच्या क्षणी, but at present means आत्ताच्या या काळामध्ये. जसं की आपण म्हणू शकतो की सध्या मी माझा कोर्स पूर्ण करत आहे. ओके, म्हणजे तो काळ चालू आहे तुमचा कोर्स पूर्ण करण्याचा. बट at the moment म्हणजे सध्याच्या क्षणी तुम्ही काय करत आहात ते सांगण्यासाठी आपण at the moment वापरतो. आणि at present म्हणजे आता तुम्ही काय करत आहात या काही दिवसांमध्ये ते सांगण्यासाठी आपण at present चा वापर करतो. हे आपण लक्षात ठेवायला हवं. देन at the same time. For example, there is a sentence, we arrived home at the same time. Then the next preposition of time is in. In चा वापर आपण कधी करतो? In is used to discuss months, seasons, years, centuries, general times of days and longer periods of time such as in the past. Okay, we will see the examples
मंथ्सच्या बाबतीत किंवा इयर्सच्या बाबतीत किंवा सेंचुरीजच्या बाबतीत आपण बोलत असताना इनचा वापर करत असतो. तसेच इन द पास्टच्या पूर्वी देखील आपण इन वापरतो. जसं की सुरुवातीचं उदाहरण आहे इयर्स इन 1995, इन 2003. अशा पद्धतीने कोणत्याही वर्षाबद्दल बोलण्यापूर्वी आपण इनचा वापर करत असतो. माय ब्रदर वॉज बॉर्न इन 1995. दिस इज वन एक्झाम्पल. द नेक्स्ट वन इज आय कम्प्लिटेड माय SSC इन 2003. ओके, वेन दॅट इन्सिडेंट हॅपन्ड. ती घटना कधी घडली, कोणत्या वर्षी घडली ते सांगण्यापूर्वी आपण इनचा वापर करत असतो. नेक्स्ट एक्झाम्पल्स आर मंथ्स. व्हाईल स्पीकिंग अबाउट मंथ्स, just like in December, in June. Okay, examples are we are going to visit them in December, or we are going to visit them in June, or any other month. We can use any other month. Okay, but before that we have to add in preposition. Then next one, decades. When we are speaking about decades in the 70s, that incident was happened in the 70s or in the 1980s, just like that. He grew up in the 70s. For example, the next example is Rajesh Khanna was very famous in 1980s. Okay, these two examples are related to decades. We will see the next one, centuries. While speaking about centuries बद्दल बोलत असताना in the 19th century, in the 12th century, just like that, any other century. Okay, we will see the examples. It happened in the 19th century, or that war was happened in the 19th century or 12th century, any other century we can use here. Then the next example is seasons. While speaking about seasons, season बद्दल बोलत असताना एखाद्या पर्टिक्युलर ऋतूच्या पूर्वी आपण इनचा वापर करत असतो. Just like in summer, in winter, or in rainy season. We will see the example sentence. Our school holidays are starting in summer. This is one example. We used in just before the season summer. पुढील एक्झाम्पल पाहूयात. In the morning, in the afternoon, in the evening. दिवसातील या ठराविक वेळा सांगण्यापूर्वी देखील आपण इनचा वापर करत असतो. He is leaving in the morning. तो सकाळी जात आहे. We used in before the morning. Then in the past, the past संदर्भात बोलत असताना the past पूर्वी आपण in वापरतो. We have to think about the things happened in the past. Okay, this is the way we use in our sentences or in our conversation while speaking in English. We will see the next preposition, that is on. On is used to discuss days of the week, parts of days of the week, and we also use on with dates, with special days. Okay, ऑनचा वापर आपण दिवसाबद्दल बोलत असताना म्हणजेच आठवड्यातील दिवस सोमवार, मंगळवार या दिवसांबद्दल बोलत असताना करत असतो. त्याचबरोबर दिनांकापूर्वी आणि काही स्पेशल दिवस असतात त्यापूर्वी बोलताना. ओके, वी विल सी द डेज. ऑन मंडे, ऑन माय बर्थडे, अशा दिवसांसंदर्भात बोलताना आपण ऑन वापरत असतो. आय विल मीट यू ऑन मंडे. पहा, मंडेच्या अगोदर आपण ऑन वापरलेला आहे. आय विल मीट यू ऑन मंडे. मी तुला सोमवारी भेटेल. देन वी यूज ऑन बिफोर parts of days, just like on Friday morning or on Friday afternoon or evening or night. आता या ठिकाणी आपण at night वापरत नाहीत, on night वापरतो. का तर नाईटच्या अगोदर त्या दिवसाचं नाव मेन्शन करण्यात आलेलं असतं. ओके, वी आर गोइंग टू द थिएटर ऑन फ्रायडे इव्हिनिंग, or we are going to the theater on Friday night, just like that. Then dates बद्दल बोलत असताना आपण त्या पर्टिक्युलर डेटच्या पूर्वी ऑन चा वापर करत असतो. ओके, एक्झाम्पल इज देअर. द इंटरव्ह्यू इज ऑन 15th of June, or we can give another example while saying our birthday date. आपली बर्थडेची तारीख सांगत असताना आपण असं म्हणू शकतो, my birthday is on 20th of June. Okay, in this way we can use on to tell the dates. Then स्पेशल डेज लाईक टीचर्स डे, मदर्स डे, अशा पद्धतीचे जे खास दिवस आपण साजरे करतो किंवा जे असे खास दिवस असतात त्या दिवसांबद्दल बोलत असताना त्यापूर्वी आपण ऑनचा वापर करत असतो. कशा पद्धतीने, आय डिलिव्हर्ड अ स्पीच ऑन टीचर्स डे. हिअर वी युज्ड ऑन जस्ट बिफोर दॅट टीचर्स डे. आपण इथं ऑनचा वापर टीचर्स डे च्या पूर्वी केलेला आहे. दॅट मीन्स स्पेशल डेज संदर्भात बोलत असताना आपण ऑनचा वापर करत असतो. देन वेन वी डोंट हॅव टू यूज prepositions, we will see no prepositions with today, tomorrow, yesterday, next, last and this. Do not use at, in or on with the words today, tomorrow, yesterday, next, last and this. Okay, आपण जेव्हा
टुडे बद्दल बोलत आहेत म्हणजे आजच्या दिवसाबद्दल बोलत आहोत किंवा टुमारो हा शब्द वापरत आहोत, एस्टरडे, नेक्स्ट, लास्ट किंवा धिस हे शब्द वापरत आहोत, त्यावेळी आपण ऑन, इन किंवा ऍटचा वापर करायचा नाही. ओके. देअर इज अ झूम मीटिंग ऑन टुडे म्हणजे आज झूम मीटिंग आहे असं म्हणत असताना आपण टुडेच्या पूर्वी ऑन वापरलं, दॅट इज नॉट करेक्ट. ओके. देन व्हॉट इज द करेक्ट सेंटेन्स? देअर इज अ झूम मीटिंग टुडे. दिस वन इज अ करेक्ट सेंटेन्स. ओके. देन वी विल सी द नेक्स्ट एक्झाम्पल. ही इज कमिंग बॅक ऑन नेक्स्ट मंडे. दिस सेंटेन्स ऑल्सो इज नॉट करेक्ट. ही इज कमिंग बॅक नेक्स्ट मंडे. ऑनचा वापर न करता आपण डायरेक्ट असं म्हणू शकतो, ही इज कमिंग बॅक नेक्स्ट मंडे अँड दॅट विल बी अ करेक्ट सेंटेन्स. ते एक बरोबर वाक्य होईल. देन नेक्स्ट एक्झाम्पल. आय वेंट टू औरंगाबाद इन लास्ट जून. ओके. दिस इज ऑल्सो नॉट करेक्ट सेंटेन्स. आय वेंट टू औरंगाबाद लास्ट जून. दिस इज अ करेक्ट सेंटेन्स. ओके. देन द नेक्स्ट एक्झाम्पल. आय विल कॉल यू इन धिस इव्हिनिंग. इथे आपण धिस पूर्वी इनचा वापर केलेला आहे जो की आपण टाळू शकतो. आय विल कॉल यू धिस इव्हिनिंग. ओके. दिस इज द करेक्ट सेंटेन्स. Okay, now this is clear that when to use the prepositions of time and when we have to avoid to use prepositions of time. Now to check the understanding what you learned in this video, आपण या व्हिडिओ मधून कितपत शिकला आहात हे पाहण्यासाठी आपण शेवटी काही प्रश्न घेऊयात आणि तुम्ही या प्रश्नांची उत्तरे मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवणार आहात आणि कमेंट मध्ये तुम्ही दिलेल्या उत्तरांना मी नक्की प्रतिसाद देईल. मला खात्री आहे की या रिकाम्या जागांची उत्तरं तुम्हाला माहित झालेली आहेत आणि तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये ती उत्तरं नक्की पाठवणार आहात. सो आय होप दॅट दिस व्हिडिओ इज गोइंग टू बी व्हेरी हेल्पफुल फॉर यू. थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब द चॅनल फॉर मोर व्हिडिओज. थँक यू.